तेल बियामध्ये आपल्याकडे सोयाबीन हे पीक घेतलं जातं. सोयाबीनची मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकण विभाग सोडता सर्वत्र केली जाते. त्याचं कारण असं की सोयाबीनला 1-2-3 वर्षापासून चांगल्या प्रकारचे भाव मिळू लागलेले आहेत. पूर्वी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पीक घेतलं जात होतं, परंतु आता कांदा हे नगदी पीक घेण्याच्या अगोदर खरीप हंगामामध्ये खरीप हंगामामध्ये सोयाबीन हे पीक या ठिकाणी घेतलं जातं. आता याच्यामध्ये पाऊस भरपूर झालेला आहे. आत्तापर्यंत 400 मिलीमीटर मगाशी सांगितल्याप्रमाणे पाऊस झालेला आहे आणि 400 मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे खाली पाण्याची म्हणजे ओलावा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हे जे पीक आहे याला पाणी देण्याची सहसा गरज पडत नाही. परंतु कोळपणी ही अत्यंत महत्त्वाची असते, खुरपणी महत्त्वाची असते. परंतु खुरपणीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये मजूर या ठिकाणी लागतो. मजुराचे दर जे मजुराला द्यावे लागणारे पैसे आहेत ते जास्त प्रमाणात द्यावे लागत असल्यामुळे आपण शक्यतो या हातकोळप्याचा उपयोग केलेला आहे. तर या हातकोळप्यामध्ये मध्यभागी असलेलं जे तण आहे हे तण पूर्णपणे निघून जातं, पूर्णपणे निघतात आणि साईडला भर लागते, साईडला भर लागते आणि जमिनीमध्ये जो ओलावा आहे तो ओलावा तसाच ओलावा टिकून राहतो. कोणत्याही प्रकारचं एकही झाड जात नाही आणि अशा पद्धतीने आपण त्याची कोळपणी जर केली तर भर लागते. आणि परत जर पाऊस झाला, जरी पाऊस झाला नाही तरी आर्द्रतेमुळे ओलावा तसाच राहतो आणि हे पीक चांगलं जोमदार येतं. म्हणून जरी पिकाला पाण्याची गरज नाही आहे, खताची मात्रा जरी नसली तरी नायट्रोजन मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो. आतमध्ये जमीन थोडासा रासायनिक खताचा डोस पेरणीच्या वेळेला जर दिला तरी चालतो, नाही दिला तरी जे बारीक शेणखत आहे ते शेणखत असं पसरून टाकलं, बायोडायनामिक कंपोस्ट खत, तर एक चांगल्या प्रकारचं हे पीक येत असतं. म्हणून अशा पद्धतीची कोळपणी जर केली तर ती पिकाला अत्यंत लाभदायक ठरते आणि पीक हे चांगल्या प्रकारे येत असतं. म्हणून ही कोळपणी ही अत्यंत